गावाला नमस्कार. जे आपल्या ब्लॉगची सुरुवात होता कारमधनं आणि आमच्या वांगडा असत म्हणजे माझ्या वांगडा असत वैभव लक्ष्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक दीपक वराडकर आणि ज्यांचा मालवणात हॉटेल आपल्या हॉटेलचं नाव काय संदीप? दांडी बीच रिसॉर्ट. दांडी बीच रिसॉर्ट. त्याचे मालक संदीप साहेब हे दोघे चाललेत मुंबईत शॉपिंगसाठी. त्याचा काहीतरी हॉटेलचा सामान घ्यायचा आणि वराडकर साहेबांकडे लक्ष्मीपूजन असा उद्यापन त्यासाठी काहीतरी शॉपिंगसाठी चालले आहेत. तर आजचं आता वाजलेत बरोबर 8 वाजलेत. हो 8 वाजलेत. 8 वाजता आमचा प्रवास सुरू झालो कुडाळतनं. आम्ही बाय रोड चाललो. गाडी या अर्टिगा. दीपक भाई ड्रायव्हिंग करतात. सो आता आम्ही पुढे काय ब्रेक असा टी ब्रेक जेवणात थांबतलो सगळं तुमका बघवतला. आणि मी पण फर्स्ट टाइम अर्टिगाने फर्स्ट टाइम मुंबईत जातो. सो लेट्स स्टार्ट द जर्नी. आम्ही कोकणी हॉटेलचा असा त्या राजापुरात आणि त्यांचा कॉन्सेप्ट खूप मस्त. राजापूर मस्त कॉन्सेप्ट हे आपला म्हणजे राजापूरचा ब्रिज या ट्रेनचा आपल्या रेल्वेचा. त्यानंतर या नगर परिषद दाखवल्या, स्टेशन दाखवला, बसस्टँड दाखवला. खूप मस्त कॉन्सेप्ट आणि हे एक आपल्या कोकणाची ॲडव्हर्टाईज बऱ्यापैकी. परत एकदा आम्ही कोकणी. आता जेवचं आमचं बाकी जेवण मागायला चिकन हंडी, बटर रोटी, फ्रेंच फ्राईड राईस आणि रोस्टेड पापड बघूया. आणि पहिल्यांदा ज्यांच्याबरोबर मी प्रवास करते ते आमचे संदीप भाऊ आणि दीपू. हे असत मालक. आतापर्यंत तर मजा येईल. जवळजवळ 2 तास झाले. याच्या पुढचा पण प्रवास आय होप बरं होईल, मजा येईल. काय संदीप तू काय वाटतं? पावसानं जरा कंटाळा दिला. पुढे पाऊस असताना मग मजा येईल. पावसाला शिरा पडली. संदीपबद्दल सांगायचं म्हणजे संदीप एक हॉटेल चेन चालवता. हॉटेल बिझनेसमध्ये त्याचा मालवणचा आपला बीच असा दांडी बीच. थंयसर त्या बीचच्या नावानंच दांडी बीच रिसॉर्ट म्हणून चालवता. आता गेली किती वर्ष आपलं? 2 वर्ष आली. टोटल 4 वर्ष. ओके, टोटल 4 वर्ष झाली आणि बऱ्यापैकी सक्रिय तो फॅमिली बिझनेस करतात. त्याचं पण मी थोडंसं खाली डिस्क्रिप्शन वगैरे देतो आहे, तर तुम्ही चेक करा. लिंक वगैरे चेक करा. ते पण यूट्यूबला असत, इंस्टाग्रामला पण असत, फेसबुक वगैरे. लगा नहीं ना वो? नहीं वो साइड में रोटी अशी का? टच नहीं हो. ये कौन सा रोटी है? बटर रोटी है. बटर रोटी को किसने बोला तेरे को? बटर रोटी को किसने बोला? बटर वतले नाही भवन. बटर रोटी आणि चिकन काय मालवणी ना घरगुती. हां चिकन घरगुती. मारे एवढे दावा इथं लोक होते. स्पेशालिटी चिकन घरगुती कसा लागता दोनों वा भाई. काय कर संदीप सांगा शकता, कारण संदीपला कसा हॉटेलमध्ये जा मेन सांगणार होतं त्याचा आज उपवास. साहेबांचा शुक्रवार पडल्यामुळे आमचं सातको पडलो. ठीक लागत आतमध्ये. आमच्या एका गाडीमुळे किती गाडी लागले बघलं ना. काय झालं? आमच्या पाठसून किती गाड्या लागल्या बघितलं ना. होय. आता कन्सेशन सांगा ना ते आधी. बरं रे. ओके त्यातले ओके. खोबरा वेगळा ना काय फ्रीज म्हणला काय आपल्यासारखा का हा खात या आता. हा बरं लागतं बहीण ती लाईट जाता कशी परत हो एवढे बरे लागतं ते खाऊन बघ. मग कसे गावा ना आजपर्यंत.
गावाला नु मी आता गेलो राजापुरा. हा ना दिसता रे तू काय ना हो का या दिसता ना का दिसणार आम्ही तू दिसा त्याला पाठवून आहे त्याला फ्रेम मोठी आहे पाठी तू नाही दिसणार या फास्ट मध्ये घालवतो चिकन घरगुती सारखं वाटतं देवत्या त्या हॉटेल मस्त अरे आता पचाचं नाव होतं ना तेच चांगलं जेवले घेऊन दे लांब जा त्याची रिवेज घेतलेलं उशिरा बरं जेव काढता खूप आठव्या दिवशी गेले तर मग डेकर बिकर चालू होतं पण तो थाळी बनवतो ना चिकन थाळी मटन थाळी मग आपल्यासारखी बनवतो आपली माझ्या मते दोघांची ठेवलं 4 जणांपर्यंत काय देतील त्याच्या तिघांका जागा पूर्ण काय खूप कमी आहे ना आम्ही अख्ख्या टायमिंग खरवत होतो आमच्याकडे लोणा जिल्हा घेऊन खाऊकच टाइम नाही आमचा खातो म्हणा सर आम्ही घर पोचलो माहिती ना मग राजापूरच्या पुढे गेलो आणि चाललो नाही रे सगळं आटापल्यानंतर खरवत चालू आम्ही जेवलो बिवलो नंतर खरवत चालू चिपळूणच्या पुढे गेलो हा चिपळूणच्या पुढे कारमध्ये गेले लँडवर आले बरं आहे त्या वाटेल का त्यांनी ग्रेव्ही देऊ करतो चुकले ते हा ना म्हणजे फ्रीजमधून काढलं आणि थंड नाही ना जाऊ दिलं ना तर असंच होतं नॉर्मल टेम्परेचर जाऊ डायरेक्ट तसं झाडून दिलं ना मग ते चौपट असे लागतं आजरा सर कॉफी देणार पाहिजे देतोय बनवतोय सर राईस बीस लागणार आहे हो थांबणार म्हणून रोटी आहे एक रोटी घे हो मोठं पण ऐकतो देतो काय आला बोलू सर्व चालत गेलो एक ड्युटी तो बराच चकला ना काल तेव्हा हा ठेवू खाली आधी 12 वाटतं अरे काय नाही काही नाही गेलं कितक्या नंबर टाका भाऊ कितक्या नंबर त्या खाली असतो लोणीवर जाऊ बार बोलू काय नाही तुम्ही टाका रेस्टॉरंट बार रेस्टॉरंट बार वगैरे पुढे असतो मग आम्ही पुढेपर्यंत आता बघ ते बोर्डाच्या पुढे 12 असं कांदे थोडे गेले मरे काय ते दाखवतात मालक कोणता बनव तू शुक्रवार उपास जातो
उद्या पण जायचं मग माझी नाही शनिवारी पण नाही ना ते हॉटेल चालू झाल्यापासून मी सोमवार सोडून कधी पण येऊन बाहेर असलो का घरात नाही घर बुधवार आणि शुक्रवार शनिवार तर फक्त मी कोल्हापूरला गेलो जातो मटन घरे चालता हा घरे चालता कोल्हापुरात चालता कोल्हापूर चालतं म्हणजे कसं मटन आपल्याला मिळणार नाही ना आले तांबडं पांढरं मिळणार नाही ह्या रोडला नाही ना तांबडं पांढरं मिळत का नाही मिळत कुठं गावतं? तांबडं पांढरं दुपारीच खावतो दुपारचं जाऊ नाही जाम जात पहिलं तर बरं वाटावतं कोण तांबडं पांढरं पण आता तर पिले काय कुठली उडावतं हां एंट्रीने चेक केला रे चिकन काय तिथे घेऊनची दोघे पण घेऊन क्वांटिटी वगैरे असते अरे हा ओके सगळे राजापूर नाही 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 नाही, बस झालं बस अरे माझ्याकडे खूप अजून राईसमध्ये भागवूया हो ओढून टाक हा हा चला त्याला सांगा ना तू किती वाजता सोडूचा काय खय किती वाजता येऊचा आता त्याला सांगा ना तू खय खय सोडूचा किती वाजता तुला वाटेक लागता तो म्हणजे वाटेक लागत काय नाही ते तुझे सकाळी घे सोडल्यान काय बाजारात थांबाक का तो नंबर घेऊन ते नवीन हा तो हा ते घरात लगेच जाऊ नको सांगा रिक्षावाला कोण फोन लावू 11 वाजता चहा बाबूक घेऊन जाऊ दे होय मला सकाळी फोन करू सांग बघतो जाता येऊन आल्या मला मग फोन करता काय काय गेलो काय नाही गेलो काय होय सगळं एडिट जातं तुम्ही आता फास्ट सगळा आता तर फास्ट ठेवायचा पण आधी फास्ट जातं इथून स्टोअर करताना कसा तिथं मोबाईल नाही काय बरे ॲप तर येतोय येतोय चल ॲपनं ट्रान्सफर होतं त्याच्या आधी त्यांनी 50,000चा मोबाईल घेतलो होय बरे मोबाईल घेतले खास त्याच्यासाठी आधीची किंमत किती क्लिअरिटी बरी हा मस्त गोप्रो ना पाण्यातला व्हिडिओ मला आवडतो माझं जरा व्यवस्थित जाऊ मी पाऊस चालले बरे किल्ल्यामुळे फोर्स होतो ना हो झालं नेलं आधी रॉक गीत ना उठे मका रॉक गावा नव्हतं दगडात तिथे माझं मस्त आहे आग्र्याचं बरोबर व्हिडिओ आग्र्याचं पण बरं येतो कसं बरं आहे मग म्हणजे असं प्युअर आपलं येतो आपण नेहमीच त्याच्यात हे आहे, पंजाबी वगैरे ए भाई कॉपी दे मरे ह्याच्या पुढचा व्हिडिओ बघा आता असं झालं आपलं व्हिडिओ काहीतरी दाब ना हो ह्याच्यात येता का त्याच्यात येता तिसऱ्यात आहे हा आज तिसरं मोबाईल गाडीला हे दोन आहे ना तो टाकलेला व्हिडिओ तर ते सांगलं ना फास्ट जाताला म्हणा हा. आपण पुढे आता फक्त मग हां
कॉफी गाडी जर बहिणी आमचं घरा जातो वाटतं आपण राईट नको चांगलं आहे खाऊ नका. एकाच सांगा ना मला सांगा. काय काय आज पण नाही आणि वाईट पण नाही. लिंबू पिळे तेच येतात. खाली बघा रे होऊन जाता खाली बाल लागतो लोक खाली समजा इतक्या मोठ्याला बारला अलाउड नाही ना 2 महिन्याचा झाला होता चालू करायचं. बंद करून टाकलं मग बंद सगळं चालतं मेलं तर 12 आणि काय आणि सगळं भागवलेलं आहे. हे वाटतं घेणार उतरा का नको पाहिजे कॉफी सांगू रे का खूपच फास्ट झालं मध्ये. फार करावून झालं. कॉफी चांगली केव्हा वाढतो लो कॉफी कॉफी बोले हाफ राईस घे हाफ जिरा राईस हाफ मा नो रस्त्यात पिळून तरी बघ जरा. तीन पिवळं हो कांदा थोडं पिवळं. यांका असलेच पिझ्झा वाटतं लॉलीपॉप रोटी खास नाही काय करणार ना तितक्या ठीक आहे म्हणजे फक्त उपाशी राहून नाही. साध्या हॉटेलांनी जावा आमची टेस्ट बरं आहे साध्या हॉटेलांनी हां त्यांच्याकडे फ्रेश असतं ना. ते आणि का आपल्या घरगुती टाईपमध्ये पंजाबी सांगलं ना व्यवहारात बदल काळीवाल्यांकडे जाऊ बरं जाऊ काही पण बघा आणि फ्रेशच आहे. ते खाऊन गेलं तर माहितीच नाही थोडी वाट बघता खाली जाऊ भारी मेरा कप्पा नीचे गया आहे 4 किलो असतो रोज. आधी गेलो तर मगाची 1 किलो खाल्लं येऊन नाही आधी दारूवाली भेटतो सगळे धिंगाणं झिंगाट जातो. हा काय होता आता आता मुंबईतून येताना होतं पनवेल पळसपे वाटायच्या पुढे जायचं. काय घेतलेलं अंडा मसाला अंडा मसाला उलट भारी लागता आम्ही काय गेलो ना तिरुपती वाडा घेऊन गेलो मग जात नाही तर अंडा मसालाच काय अंडा मसाला बरा लागता चिकन मसाला पण तो तसं जाऊ आहे पण अंडा मसाला बरा लागता खरं सांगू का म्हणजे मी बघले कुठं त्याने ते खास नाही. ही रामेश्वर ती देवगडची मध्ये कॉफी का खायला रे क्या बनाए तो क्या कड़े में डाल रहे क्या कॉफी उसको पूछ आता पहिला ऑर्डर द्या कॉफी का अजून होतं घ्या मरे बाबा नको आप म्हणजे एकाच होता माझ्यामध्ये राजगाव गेले तर याच्यात मी 20 प्लेट ह्या रवला वाडका म्हणा तिचं पार्सल घेऊ. हो भाऊ घ्यायचं राजगाव गेले 20-25 प्लेट आरामात कंप्लीट आता कमी झालो असतो लोक. इधर इधर भूतकर बदलात तर खाली डायरेक्ट दुसऱ्याचा काय वाटणार नाही.
खाली आ रे पण आता लेफ्ट राईट काय करता नाही ते खालते जाऊ खालच्या किती आहे बरं होय तो बरे या हॉटेल पुरा तुला खाली इतके उंचीचा काय रे संकेत तुमचं नवीन घराचं पिक्चर नका आता स्मार्ट केले ना खाली गेली ह्याच केलं पण खाली किती तरी घे एक घेते मी घे तू घे हे का माझ्याकडे टेन्शन मोठे घेतले आता काय म्हणजे रवान कट जाताना इतके आहे बाकी काय पार्सल घेतात काय घातलेलं टीव्ही आहे ना वरी तापो होई ए भाई कॉपी करलाय काय आलं 3 पॅकेट फाडली नवी हे दूध आहे खरं फाटलं दुसरं पॅकेटचा फोडलाय म्हणून लेट झाले आजच दे झालं आता जेवून थोड्या आम्ही जातो ना वेतोबा ट्रॅव्हल असले ना काय जेव बरा म्हणजे काय झोपाचाच काम आहे बाकी काय नाही आणि ह्याच्यात झोपान उपयोग नाही मजा म्हणजे जागेला मजा झोप येणार नाही त्याला त्या मागे जाताना मी म्हणता झोपायला लागा तुम्ही म्हटलं झोप व्यवस्थित तू नाही झालं जाऊ बाकी एरिया नाही आपलं त्या पंपावर गाडी त्यांना दिवशी होती हेच पंप तो नव्हतो चालू झाला जाताना येताना घराकडे आता याच कोपऱ्यावर चालू झालेला होय रे मी म्हटलं चाय पिऊया याच्यात तोच चाय पिऊचा होता काय रे तो काय झालं हो मी त्यांच्या गाडी सकाळी उतरायचं हे पोचले ना आवे रे इंगुले होय किती येतो बा येतो बातला खाल्लो तो सांगतो सही जॅकेटा बोलून नमस्कार दिव्यावर ना दिवा रे हा दिवा दिवा दिव्यावर ना दिवा दिवा अरे दिवा दिव्यावर ना खायची गाडी आता काय कर गाडी ना बसने आम्ही गाडी नाही होतो हा. गणपती बाबूची बिल्डिंग आवडते बिल्डिंग बाबूच्या बहिणीला लगीन गेला मा गाडा समू समू समूह आता याक राहला लहान एकदम बारक्या पिंगाला राहू तिने कोणावर केले तू घाटी कोणतं बाबा तहसीलदार असं ह्या असे तर असे म्हणून सांगून केलंय आता इल्ला म्हणे आली गणपती आता काय करतो तुझी गाडी होती मग माझी नाही होती माझी सांगायची होती पण नाही होती. कोण आहे तो ड्रायव्हर कोण बाबूची तू संकेत कुडो गाणार आहे भारी आहे संकेत कुडो म्हणजे लो मारे पेटीवालो कसलं गाणं आहे टॉमी टॉमी इतके लागले ते हो मी कपत्री नव्हतं मध्ये आमच्या गाडीवरून ओढा निघेल ओढून हल्ली मला कोणता इथे आला तर वाढलं घेऊन येते मला म्हणतो 30 दुसरी आता बुक करतोय मी रत्नागिरी वालो थंडा वगैरे शोधले काय लोक हो ना बस ना मस्त मस्त
मागे लेडीज आहेत तुम्ही त्याची बापू त्याच्या मित्राची फॅमिली हो. वहीन जर त्यांच्यात गाडी घालता कोण हो ती लापता ना लापीत मग घेऊन जा फक्त मोबाईल भरा ना नजर पडली नजर आणि माहीत होतं किती आले बरोबर हॉट कॉपी 40 रुपये हो फ्रेंच फ्राईज खूप महाग मरे तुमच्या जेवणापेक्षा 130 100 जिरा राईस रोटी 5 35 पापड 20 गावल्यानं जोक थांबलो खरे पण आउट ऑफ रिकमेंडेशन हॉटेलला म्हणजे जर तुमका भूक लागली असेल तर उपाशी मरतच नाही अशी टेस्ट होती त्यातल्या त्यात बरी पण आपण शेवटी मालवणी माणसं असो आपल्या जिबीर चवा आपणाक समजतं काय बरं काय वाईट जरी मालक मालवणी असलो किंवा कोकणी असलो तर त्याच्यातलो माणूस करणारा जो असता त्याच्या हातात जी चव असतात त्याच्यावर आपण समजतं की या हॉटेलची काय टेस्ट असते ती त्यानुसार जर बघ गेला तर संदीपने पण बऱ्यापैकी नाक मुरडल्यान आणि माका तर तुमका माहिती आहे आय एम अ फूडी गाय त्याच्यामुळे काय विषयच नाही मी रिकमेंड नाही करणार कारण तितकं काय खास नाही जर तुम्ही कधी जर एक्सपिरियन्स केला असेल ह्या हॉटेलला तर नक्कीच कमेंट करा ओके आपला तर पुढचा प्रवास चालू झालेलो हा पहिलोच ब्रेक आहे आमचो आता आम्ही थांबलो बरोबर हातखांब्याक हातखांब्याचं स्पॉट हा बऱ्याच लोकांना काही आता लक्ष देणार नाही पण श्री बालाजी अमृततुल्य हां काय बरी आहे मरे बरी झोप पळतली झोप पळणारी चाय हा बालाजी चाय बरी आहे बालाजींची टेस्ट बरी आहे मग बरी बाजू घे बंटी सागवेकर वांगणीचे आम्ही इलो बालाजींकडे सागवेकर आमचे बाजू रवले सुप्रसिद्ध तो मार तुला तुझे ना तो म्हणून तुला अडे पिला आणि आमच्याकडे आता येतं सगळे एकच असते ना तुझा एक्सपिरियन्स कसं असता मुंबई गोवर असता जो आता हे एक्सपिरियन्स काय असतो आता तू गाडी भाडी मारीत असते ना रस्तो कसो हा काय तो काय वाटतं आता खय खय जरा बरं वाटतं पण खूप वर्ष कंटाळलो आम्ही रोड आता इले तो बरं होतो रत्नागिरी पर्यंत बरोबर बरोबर असतो मध्ये मध्ये थोडे पॅचेस असत बऱ्यापैकी पाहिजे बऱ्यापैकी आता पुढे बघूया ना पुढे तू पाठी बजान बघ ना आता कशा मी आता मागे बसतले जरा आता ड्रायव्हिंग सीटवर स्वतः संदीप बसलेत होय मरे आम्ही फक्त मालवण आणि या किती आले गावात येते कडे पडले ते बघ आता सगळं काम आता पुढे जबाबदारी आपल्या हाताला आपल्या खांद्याला होय गाडीची होय रे घे घे आंबट तिकट घे काहीतरी गाडीची कंडिशन अशी झालेली आहे पाऊस आमका खूप गावलो
दीपू कायम चलत असता. हे बघा हालत बघा रस्त्याच्या गाडीची. दीपू कायम चलत असतं ह्या रस्त्यात, त्याच्यामुळे त्याला बऱ्यापैकी माहिती आहे. आम्ही कसे अडल्या का आम्ही गाडी घेऊन बाहेर पडतो. पण ओके थोडंसं रस्तो खराब असा म्हणजे काय बोलायला उपयोग नाही. गाडीची हालत परत शरीराची पण हालतच असं. आता मी बसतोय स्वतः. आमची दोनदाची चाय झाली आहे. साहेब बाजूक बसले, पाटी मालक निधलेत. आज काय आता रिक्वेस्ट एस मा सगळा बरा झाला. ट्रेनिंग परत का डिस्कनेक्ट येतं काय आता ऑल डिवाइस आता करूया असतं. आता येतला माझा येतला बघ माय करतात पहिला. झोपला तो 2:30 वाजलेत आणि आम्ही बरोबर आता हे का पोचलो महाडला.